हॅलो, मी सुमेधा ब्लॉग चॅनलमध्ये माझ्या सर्व फ्रेंड्सचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। मंद आचेवरती कढई गरम केली, 2 चमचा बटर घेतलं, त्यामध्ये प्रत्येकी 1 चमचा काश्मीरी लाल पावडर, गरम मसाला, हळद घेऊन तेलात चांगलं परतून घेतलं। त्यामध्ये मखाने टाकले, मिक्स केलं आणि त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून पुन्हा 5 मिनिटं चांगलं मंद आचेवरती परतून घ्यायचं। 5 मिनिटानंतर आपले मखाने मस्त कुरकुरीत असे होतात।